ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर. नगर औरंगाबाद जालना बीड असे चार जिल्ह्यात धुमाकूळ घालून जबरी चोरी दरोडा घरफोडी बेकायदा हत्यार बाळगणे मारामारी अशा गंभीर स्वरूपाचे सुमारे 22 पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असणाऱ्या टोळीतील दोघा सराईत गुन्हेगारांना अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. जो केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात बोलेल त्याला टार्गेट करण्याचा एकमेव कार्यक्रम भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. यासाठी ईडीचा वापर केला जात असल्याचा आरोप राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी केलाय. शनिवारी रात्री मंत्री पाटील यांच्या हस्ते पारनेर तालुक्यात विकास कामांचा शुभारंभ झाला त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. सावकारी कर्जाच्या व्याजापोटी एका शेतकऱ्याची विहीर जबरदस्तीने स्वतःच्या नावावर करून तिची परस्पर विक्री केल्याचा प्रकार कर्जत येथे उघडकीस आलाय. या प्रकरणी नाना किसन धनवडे यांच्या फिर्यादीवरून सावकारासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक रामदास शिंदे राजेंद्र महादेव कापरे विशाल उर्फ भाऊ जगताप अशी गुन्हे दाखल करण्यात आलेल्या सावकारांची नावे आहेत. राहुरी तालुक्यातील अंबळनेर येथील पाळंदे वस्तीवरील पोपट सखाराम पाळंदे या शेतकऱ्याची शेळी बिबट्याने झडप घालून ठार केल्याची घटना घडली आहे. बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी येथे पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी शेतकरी व नागरिकांनी केली आहे. वीज वितरण कंपनीच्या संगमनेर विभागांतर्गत सुमारे 40,000 विजेचे मीटर आहेत. मीटर रीडिंग घेणारे दर महिन्याला अवघ्या 30,000 मीटरचे रीडिंग घेत असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. संबंधितांना एका मीटरचे रीडिंग मागे 6 रुपये मिळतात. सगळ्या मीटरची रीडिंग न घेताही वीज वितरण कंपनीकडून पूर्णपणे मीटर रीडिंगचे पैसे घेऊन वीज वितरण कंपनीची आर्थिक फसवणूक केली जात आहे. असे असतानाही संगमनेरच्या स्थानिक अधिकाऱ्यांचे मात्र याकडे दुर्लक्ष झाले आहे. संगमनेर येथील वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, मात्र तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, न्यूज 24 सह्याद्री. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत, पाहूयात पुढच्या बातम्या. राहाता तालुक्यातील केलवड परिसरात लाळ्या खुरकत तसेच काही अंशी घटसर्प सदृश्य जनावरांना लागण असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यात 11 गायी दगावल्या आहेत. पशुसंवर्धन विभागाचे पथक काल केलवडला दाखल झाले होते. काल दिवसभरात या पथकाने जनावरांच्या तपासण्या करत रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. काल ही पथके तपासण्या करत असताना 3 गायी दगावल्या आहेत. आता मृत पावलेल्या गायींची संख्या 14 पोहोचली आहे. शेवगाव तालुक्यातील ठाकूर निमगाव मध्ये गटविकास अधिकारी यांच्या हस्ते बिहार पॅटर्न अंतर्गत 1,000 वृक्षांची लागवड करण्यात आली. ठाकूर निमगाव मध्ये जिल्हा परिषद शाळेच्या आवारात जवळपास 10 एकर परिसरात व स्मशान भूमी परिसरात हा पॅटर्न अंतर्गत या वृक्षांची लागवड करण्यात आली. या ठिकाणी गावातील लोकांनी काही ठिकाणी अतिक्रमण केलेले होते. हे अतिक्रमण स्वतःहून काढून तेथे गावातील तरुण वर्गे, ग्रामस्थ व महिला मंडळ यांनी श्रमदान करून वृक्षारोपण केले. दुष्काळी भागाला वरदान ठरणाऱ्या निळवंडे धरणाच्या कामासाठी अनेक अडचणी आल्या. अनेक अडचणींवर मात करून आधी पुनर्वसन मग धरण या पद्धतीने निळवंडे धरण पूर्ण केले. निळवंडे धरण व कालव्याची कामे आपल्या हातून होणे हे नियतीच्याच मनात होते. कालव्यांची कामे सध्या जलद गतीने सुरू आहेत. निळवंडे धरणाचे पाणी लवकरात लवकर दुष्काळी भागाला मिळवून देण्याचा आपला प्रयत्न आहे, असे प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. संगमनेर तालुक्यातील देवकवठे येथे विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी महसूल मंत्री थोरात बोलत होते. राहुरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखाना कामगार यांनी बुधवारी आपल्या थकीत देणीसाठी केल्या 13 दिवसांपासून सुरू असलेले उपोषण रविवारी 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मागे घेतले आहे. 23 सप्टेंबर पासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे तनपुरे कारखाना कामगार बांधवांनी उपोषण तथा विविध आंदोलन सुरू केले होते. उपोषणकर्त्या कामगारांपुढे लेखी प्रस्ताव,
ठेवला तो प्रस्ताव आंदोलक कामगारांनी मान्य केला आहे। यावेळी माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन कामगारांचे उपोषण सोडवण्यात आले। शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील कांबी परिसरात मुसळधार पाऊस झाला। या पावसामुळे गावातील नदीला महापूर आला असून या पुराचे पाणी गावात घुसल्याने अनेक नागरिक व व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे। तर नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या शेत जमिनीतही पुराच्या पाण्याचा शिरकाव झाल्याने ऊसासहित अनेक पिके वाहून गेल्याने शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे। प्रशासनाने शेतकरी नागरिक व व्यावसायिकांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून लोकांना दिलासा देण्याची मागणी सरपंच नितेश पारनेरे व उपसरपंच सुनील सिंग राजपूत यांनी केलाय। तर या बातम्यांसह येथेच थांबतोय। पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री। सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते मॅक केअर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अहमदनगर। शब्दांचं सामर्थ्य विश्वसनीयतेची उंची न्यूज 24 सह्याद्री।